चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर बघा, बुद्धिमत्तावरील आपण हा चॅप्टर घेतला आहे फाइंड द मिसिंग नंबर. तर बघा, अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला 100% परीक्षेत विचारले जातात. तर हा प्रश्न सोडवायचा आहे कसा, आपण सर्व प्रश्न ट्रिकनुसार घेणार आहोत. तर बघा, हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला एक ट्रिक लावायची आहे, सिंपल आणि साधी ट्रिक जी तुमच्या लक्षात राहू शकते. तर बघा, इथे 4, 2, 3 आणि 24 दिला आहे, 6, 3, 7, 126, 9, 2, 4 आणि प्रश्नार्थ चिन्ह. तर या प्रश्नाला आपल्याला सोडवायचं आहे कसं, तर बघा इकडे या, काहीच करायचं नाही, समोरासमोरील संख्यांचा गुणाकार करा. बघा, 4 गुणवले 3 आणि गुणवले 2 करा, उरले 2. आता 4 त्रिक 12, 12 गुणवले 2, 12 2 24 आणि इतर खाली संख्या मिळाली आपल्याला. त्याच पद्धतीने आपण पुढला बॉक्स सोडून घेऊ, समोरासमोरील संख्यांचा गुणाकार गुणवले वरली संख्या, म्हणजे 26 4 2 6 4 3 12 126. त्याच पद्धतीने आपल्याला तिसरं सर्कल सोडून घ्यायचंय, समोरासमोरील संख्यांचा गुणाकार करा, 9 4 36 36 गुणवले 2 72 पर्याय क्रमांक 3. ओके, बघा 9 गुणवले 4 करा, 9 4 36 येतील आणि पुन्हा गुणवले 2 करा, 9 4 36 36 गुणवले 2 = 72 पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे तुमचं 72. तुम्हाला जर ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. लगेच आपण हा आहे आपला दुसरा प्रश्न. आता हा प्रश्न सुद्धा आपल्याला त्याच ट्रिकनुसार सोडवायचा आहे जे की आपण प्रश्न पहिला पाहिला होता. आता हा सुद्धा प्रश्न आपल्याला त्याच पद्धतीने सोडवता कसा येईल बरं. तर बघा, इथे आपल्याला काय करायचे, सिंपल आहे, 5 चा वर्ग आणि 7 चा वर्ग करा. माझ्यासोबत करा, 5 चा वर्ग अधिक 7 चा वर्ग. आता आपल्याला माहिती 5 चा वर्ग किती बरं 5 चा वर्ग 25, 25 अधिक 7 चा वर्ग 49, 25 अधिक 49 येतात बघा 74. त्याच पद्धतीने 12 आणि 3 चा वर्ग करा, त्याच पद्धतीने 12 चा वर्ग अधिक 3 चा वर्ग, 12 चा वर्ग किती 144 अधिक 3 चा वर्ग 9 = 153 बरोबर किती 153. परत इथे 8 आणि 6 चा वर्ग करा, 8 चा वर्ग अधिक 6 चा वर्ग, 8 चा वर्ग 64 अधिक 6 चा वर्ग 36 बरोबर 100. ओके, 6 4 10 0 8 3 6 3 9 1 10 100 म्हणजे पर्याय क्रमांक 1 उत्तर मिळालं तुम्हाला, पर्याय क्रमांक 1. हे ट्रिक सुद्धा आवडली असली तर व्हिडिओला लाईक करायचे. ओके, बरं बघा, हा आहे प्रश्न आपला तिसरा, प्रश्न क्रमांक तिसरा आपण पाहणार आहोत, जे की आपण प्रश्न पहिला आणि दुसरा पाहिला आहे. त्या ट्रिकनुसार आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा सुद्धा पाहायचा. या तर आपण ट्रिक पाहूया कसं सोडवता येईल. बघा, 5 3 2 6 18, 5 2 4 3 12, 2 8 2 5 प्रश्नार्थ चिन्ह आणि पर्याय क्रमांक 16, पर्याय क्रमांक 2 18, पर्याय क्रमांक 3 14 आणि पर्याय क्रमांक 4 15 दिलेला आहे. तर या सुद्धा आपल्याला परत एकदा सांगतो तुम्हाला, आपण जशी ट्रिक लावतो का तशी ट्रिक लावली चला, पण उत्तर आपलं बरोबर येणं गरजेचं असतं. तर बघा, इथे 5 गुणवले 3 गुणवले 2 गुणवले 6 जर आपण केलं तर आपल्याला 180 भेटतो. बघा, सगळ्यांचा गुणाकार आपण केला तर आपल्याला किती भेटतात, 180 भेटतात. बघा, 5 3 15 15 2 30 आणि 30 6 180. ओके, 5 3 15 15 2 30 आणि 30 6 180. आलेल्या 180 ला, आलेल्या 180 ला जर आपण 10 ने भागलं तर आपल्याला मधली संख्या मिळेल बघा 18 उत्तर. मधली संख्या किती मिळेल, 18. या पद्धतीने मी काय केलं, बाहेरील संख्यांचा गुणाकार, आलेल्या गुणाकाराला मी कितीने भागायला लागलोय, 10 ने, म्हणजेच आपल्याला मधली संख्या भेटली, किती भेटली, 18. तसंच आपल्याला पुढल्या संख्येला सुद्धा करायचे, 5 गुणवले 2 गुणवले 4 गुणवले 3 बरोबर 120. सगळ्यांचा गुणाकार किती आला आपला 120. 120 ला परत आपल्याला 10 ने भागायचा आहे,
बरोबर आपल्याला भेटणार आहे मधली संख्या 12. मधली संख्या किती भेटली आपल्याला? 12. तसं आपल्याला पुढल्या संख्येचा गुणाकार करायचा आहे. 2 × 8 × 2 × 5 बरोबर 160. आलेल्या 160 ला आपल्याला 10 ने भागायचं आहे. जर 160 ला आपण 10 ने भागू तेव्हा आपल्याला 16 हे उत्तर मिळेल. किती मिळेल? 16. पर्याय क्रमांक 1. जर आपण 10 ने 160 चा प्रश्न सोडवला त्याच पद्धतीने आपल्याला प्रश्न क्रमांक 5 पाहिजे आहे. तर बघा हा सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीनं त्याच ट्रिकनुसार पाहिजे आहे. तर इथं ट्रिक काय लागते ते बघा. प्रश्न एकदा नीट व्यवस्थित पाहून घ्या जेणेकरून तुम्हाला ट्रिक लावायला सोपं जाईल. तर बघा इथे एकदम सोपी ट्रिक बसली. जर आपण अंकनिक समजून घेतले इथे 35 प्रश्नार्थ चिन्ह 28 24 31 22 32 आणि 28 दिले. जर आपण समोरासमोरील अंकांची वजाबाकी जसं की 35 वजा 31 येतील तुम्हाला 4. 35 वजा 31 किती आलं तुमचं? 4 उत्तर. तसं म्हणजे या समोरासमोरील अंकांची वजाबाकी. आता पुन्हा 28 वजा 24 पुढे करा. 28 वजा 24 बरोबर किती येणार आहे तुम्हाला? 4. पुढे 32 वजा 28 म्हणजे समोरासमोरील अंकांचा वजाबाकी करायची. 32 वजा 28 बरोबर किती येणार आहे तुम्हाला? 4. 32 वजा 28 4. तसं 22 मधून किती गेल्यानंतर आपल्याला 18 मिळणार. 22 मधून किती गेल्यानंतर? आता 22 मधून किंवा एकच मिनिट 20 22 21 20 19 18. ओके इथं 18 उत्तर येणार आहे बघा. इथे किती उत्तर येणार आहे? 18. म्हणजे 22 मधून जर आपण 18 घालवले पर्यायामध्ये आधी सुद्धा 18 22 मधून 18 घालवा. 22 वजा 18 केलं आपण तर 4 उत्तर मिळेल. म्हणजे समोरासमोर अंकांची वजाबाकी आपल्याला किती मिळते? 4. म्हणजे 25 मधून 31 गेले 4 राहिले, 28 मधून 24 गेले 4 राहिले, 32 मधून 28 गेले 4 राहिले आणि 22 मधून 18 गेले 4. म्हणजे पर्याय क्रमांक 2 उत्तर येते तुमचं प्रश्नार्थ चिन्हाच्या जागी 18 आलं. बघा इथपर्यंत व्हिडिओ पाहिला तुमचं मनापासून धन्यवाद. आणि जर तुम्हाला MMS MTS नवोदय परीक्षा पालनशील परीक्षाचे बुद्धिमत्ता व गणिताचे लाईव्ह क्लास करायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर मी कमेंट बॉक्समध्ये आपला नंबर दिलेला आहे, माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथून जाऊन तुम्ही मला मेसेज करू शकता व ग्रुपला जॉईन होऊ शकता. धन्यवाद.